नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये। चला तर शनिवारचा ब्लॉग तुमच्याशी मी शेअर करते ताईंनो। तर सगळ्यांना गुड मॉर्निंग। आणि शनिवार म्हणजे बाजार आणि त्याच्या आधी बघा सकाळी सगळी घरातली तर कामं झालेली आणि ही काही कपडे होती जी धुतलेली होती, फक्त घड्या घालून ठेवण्याच्या ह्याच्यामध्ये ती राहिलेली होती। तर चला म्हटलं आज ती थोडीफार आता हळूहळू जी काही दिवाळीचे कपडे वगैरे सगळं आहे ना त्या गोष्टी सगळ्या अशा ठेवून द्याव्या। मुलांचे कपडे म्हणा हे धुवून झालेलं आहे, फक्त प्रेस करून किंवा आहे असं व्यवस्थित जरी घड्या घालून ठेवलं ना तरी चालेल। तरी ते थोड्याफार माझ्या नवीन साड्या ज्या पडलेल्या होत्या ना त्या अशा मी ठेवून दिल्या। तर ही एक साडी आहे बघा, ही माझी पाडव्याची आहे, म्हणजे मिस्टरांनी गिफ्ट केलेली पाडव्याची साडी। तर तुम्हाला मी जसं की म्हटलेलं आहे तो एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला मी करेन, सगळे कपडे वगैरे खरेदी दिवाळीची आणि ते सगळं ठेवलं जर। आणि आत्ता जो तुम्हाला स्वेटर दाखवला तोही नवीन स्वेटर घेतलेला आहे, तर तो स्वेटर सुद्धा नंतर दाखवते कारण आता थंडी आलेलीच आहे। इवन आमच्याकडे थंडी पडलेली सुद्धा आहे। तर थोडेफार तेजसचे कपडे बघा इथं असतातच, म्हणजे थोडेफार तो नेतो थोडेफार इथं राहतात, तर ते सुद्धा त्याचे कपडे त्याच्या कप्प्यामध्ये ठेवून दिले आणि बाकीचं मग सगळं आवरलं। आणि आज घरातलं सगळं लवकर कामं आवरलेली। आता कसं रुटीन सुरू झालेलं आहे, शाळा सोमवारपासून चालू होतील त्याच्यामुळे रुटीन तर सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे कामं होतात फटाफट। तर आज शनिवार, जसं की नवीन ताईंसाठी सांगते, जुन्या ताईंना सगळ्या माहीत आहे शनिवारी असतो आमच्या गावचा बाजार। तर बाजार मी करून आले, म्हणजे जवळजवळ आता 4:30-5चं हे टायमिंग आहे। सकाळी जी कपडे ठेवली त्याच्यानंतर मी तुम्हाला आत्ता भेटते, कारण दुपारी काही शूट केलं नाही। तर बाजारातून आले तर कधी कधी काय होतं आदिती अनुष्का, मी घरात असले ना तर जेवत नाही आणि मी बाजारात गेले की मग जेवतात, मग कुठं भात सांड किचनवर भांडी पाड असं सगळं करून ठेवतात किंवा कधी कधी सगळं आवरून सुद्धा ठेवतात। तर बाजारातनं सगळ्यात पहिल्यांदा आलेल्या आवडीचा पदार्थ म्हणजे पेरू खाल्ला, कारण सकाळी किंवा दुपारी एकदा जेवलेलं असलं ना मग बाजारातनं आल्यानंतर नेहमी भूक लागते। तर आज ना ताईनो हे मोठं काम होतं। तर जवळजवळ 1-1.5 महिना झालं मी अजिबात फ्रीजला डीप क्लीन तर सोडा, साधं क्लीन नव्हे एक फडकं सुद्धा हे केलेलं नव्हतं। त्याच्यामुळे फ्रीज खूप खराब झालं, खूप खराब म्हणजे अस्ताव्यस्त वस्तू, त्याच्यावर कुठं दही ताक आपण काय ठेवलं किंवा एखादं काय भाजी ठेवली तर मुलं पुढं मागं करतात, इकडं तिकडं ते सांडलेले डाग असतात, कुठं मुलं केचप घेतात त्याचे डाग पडलेले असतात, लिंबू अर्धा चिरून ठेवला की तो अर्धा, दह्याचं पॅकेट फोडलं तर ते आपण व्यवस्थित ठेवलं तर ते नीट ठेवलं जातं, नाही तर त्यातनं दही सांडून ते पांढरं पांढरं झालेलं। आणि ह्या सुट्ट्या आणि ह्या सणाच्या नादात ना अजिबातच 1.5 महिना झालं तो क्लीन केला नव्हता, म्हणून म्हटलं चला क्लीन करावं। तरी ते जाव आलेली काय तर तिचं मिक्सरचं भांडं काहीतरी झालेलं म्हणून ते दाखवायला आलेली, कारण नुकतंच बाजारातनं घेऊन आलतो ना, तर ती म्हटली की हे डॅमेज आहे, म्हटलं असू दे द्यायली। तर तिच्याशी एक 5-10 मिनटं बोलत उभी राहिली, ती गेली, पुन्हा आहे तसं मग घेतलं सगळं करायला। तर फ्रीजमधलं आज एक ना एक गोष्ट काढली। खरं तर आता 5-5:30चं संध्याकाळचं टायमिंग झालं, फ्रीज मी बाजारात जायच्या आधीच क्लीन करणार होते, पण दुपारी काय नाही, मला ना आजकाल खरं सांगू दुपारी खूप झोप येते आणि मी जरा वेळ तरी झोपतेच दुपारी। तर सगळ्यात पहिल्यांदा ना बाजारात ना आले, साडी पहिल्यांदा चेंज केली, कारण हे आता सगळं घासा पुसायचं होतं। कधीही फ्रीज क्लीन करताना पहिल्यांदा बटन बंद करायचं, फ्रीज बंद करायचा, मग तुम्हाला काय त्याच्यातलं काढायचं ते काढा, पाणी वता, धुवा, साबण लावा, काही करायचं ते करा, लिक्विड वता, पण फ्रीजचं बटन बंद करा। शॉक खरंच फ्रीजला ना आतमध्ये काय म्हणतात त्याला अर्थिंग असतं, ते ना शॉक लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थंड हात गार वगैरे असतं। मग फ्रीज पहिला बंद केला आणि A to Z गोष्टी सगळ्या काढल्या। बाजार बऱ्यापैकी शिल्लक होता, कारण कसं ना मागच्या आठवड्यात मी गावाला गेले, बाजार करूनच गेलते, तेजसला सोडण्यात एक दिवस गेला, एक दिवस रविवार संडे असं इकडं तिकडं गेलं आणि एक दिवस फिरायला गेला, मग बाजार तसाच राहिलेला होता। मग बऱ्यापैकी भाज्या मग आज जेवढं लागणार होतं, म्हणजे आता सोमवारपासून तर रुटीन सुरू होणार आहे ताईंनो, म्हणजे उद्यापासून शाळेचं, तर सुक्या भाजीला तर सगळ्या भाज्या लागणारच आहेत, त्याच्यामुळे मग सगळाच बाजार आणला। आणि इकडे बघा सगळ्यात मोठा टास्क असतो फ्रीज क्लीन करायचा, म्हणजे ह्या काचा घासणं, म्हणून तर मी हे दुपारी शांततेत करते। पण नाही म्हटलं आज जर हे राहिलं असतं ना तर मग उद्यापासून नाही कंटाळा येतो किंवा नसतं ते झालं। आणि आता एवढा बाजार आणलाय तर ते क्लीन करणं गरजेचंच होतं। अगदी सॉफ्ट जो मऊ स्क्रब असतो ना त्याने नुसती ही काच अशी थोडंसं जरी त्याच्यावर क्लीन केलं ना तरी ते स्वच्छ दिसतं। नाही तुम्हाला असं घासायचं तर ना
अगदी ओल्या कपड्याने जरी ह्या काचा चांगल्या पुसून घेतल्या ना तरी त्या स्वच्छ क्लीन दिसतात. आणि नेहमी ही शीट मी त्या काचेवरती ठेवतेच. तर सगळ्या करून एक एक अशा काचा वगैरे धुवून घेतल्या. आणि खरंच सांगते, कुठं तेजाचा बर्थडे झाला ना तो सुद्धा केक फ्रीजला लागलेला तसाच होता. तुम्ही म्हणसाल किती आळशी आहे ग, पण काय करू आता, नाही म्हणजे स्वच्छ मला दिसत होतं ते डोळ्याला की खराब आहे खराब आहे, मस्त असं मन हे होत होतं, पण ना वेळच त्याला मिळत नव्हता असं हे डीप क्लीन करायला. जवळजवळ आज मी 5:15 हे करायला घेतले ना तर संध्याकाळचे 7 वाजलेले. पूर्ण बाजार काढून सगळं घासून पुसून फ्रीज मला पूर्ण ऑर्गनाईज करण्यासाठी. तर हा मोठाच्या मोठा माझा जो ड्रॉवर आहे ना फ्रीजमध्ये, इथं सगळ्या भाज्या ह्याच्यात मावतात. तर तो सुद्धा खराब झालेला. कसं कधी कधी भाज्याच्या पेंड्या मी तशाच ठेवते, मग माती वगैरे असलेली खाली पडते, तर ते ना ते सिंकमध्ये धुताच येत नव्हतं स्वच्छ असं. एकतर मी करायचं काम म्हणजे ना व्यवस्थित नीटनेटकंच करते, नाहीतर मग त्याच्या असं होतं. नाहीतर मग 1.5 महिना ते केलंच नाही. वरनं सुद्धा कापड मारलं नव्हतं. आहे अशा भाज्या कोंबायच्या काढायच्या तेच चाललेलं होतं. तर हे मोठा जो म्हणजे ड्रॉवर आहे फ्रीजमधला तो स्वच्छ असा आतमध्ये बाथरूममध्ये नेला आणि भरपूर पाण्याने खळखळ असा धुतला. अगदी फेस नुसता केला आणि स्वच्छ पाण्याने धुतला तरी ते स्वच्छ होतं, पांढरं शुभ्र निघतं. पण आपला हलगर्जीपणा खरंच हे होतं. आणि फ्रीज क्लीन नाही ठेवला ना तैनो तर ना कॉक्रोच सुद्धा होतात आणि वेगळा स्मेल येतो. एकदा असा डर्टी असं घाण दिसायला लागलं ना तर मग नाही ते चांगलं वाटत, मग जुनाट होत जातो. बघा तुम्ही फ्रीज नेहमी क्लीन करत राहा. माझा या आधीचा सुद्धा जो फ्रीज होता ना तो छोटा होता म्हणून आम्हाला मोठा हवा होता, म्हणून आम्ही खरं तर चेंज केला. इतका आतून स्वच्छ ना, 11-12 वर्ष तो मी फ्रीज वापरला, पण आतून पुसला तरी स्वच्छच्या स्वच्छ. अक्षरशः त्याचे कप्पे सुद्धा माझ्याकडून बऱ्यापैकी तुटले होते, पण फ्रीज पूर्ण रबर वगैरे त्याचा घासून स्वच्छ. अशी जर वस्तू आपण ठेवली ना तर त्याचा मेंटेनन्स चांगला राहतो किंवा त्याला आपल्याला जास्त खर्च सुद्धा होत नाही आणि ते टिकायलाही छान राहतं. तर आता ह्या गोष्टी बघा, जेवढ्या काही फ्रीजमध्ये जेवढे कंपार्टमेंट जेवढे ऑर्गनायझर सगळं जे काही ठेवलेलं, फ्रीजचे सगळे कप्पे, हे छोटे मोठे डबे, कुठं मिरची कोथिंबीर आपण निवडून ठेवतो, भाजी एखादी निवडून ठेवतो, हे सगळे डबे धुतले. कितीही वेळ जाऊ दे म्हटलं आज सगळं क्लीन करायचं, तर ते सुद्धा केलं. तर हा एक डबा आहे माझ्याकडून, हा पण मी ऑनलाईनच घेतलेला आहे, मिशोवरून वगैरे घेतला असेल बरेच, आता त्याला झाले वर्ष मला आठवत नाही आहे. तर तोही स्वच्छ, जसं की म्हटलं सगळं क्लीन करायचंच होतं. आणि उद्यापासून राहिलं मी आता डबे वगैरे दिवाळीचे सुद्धा काढून, फराळ संपलेला आहे बऱ्यापैकी, तर तो पण हे करणार आहे. आणि हे एक पिंक कलरचं भांडं दिसतंय, तर ते एक मिस्टरांनी ऑनलाईन मागवलेलं आहे. त्यांना ते लिक्विड जास्त जातं ना असं म्हणून ते म्हटले ह्याच्यात घालून थोडं थोडं घेत जा. तर तो सगळा खेळच झाला. त्यात तर काय ते लिक्विड मला इतकंही होतं ना, शेवटी मी ते डब्यात घ्यायचं तेच लिक्विड घेते, ह्यात मला नाहीच आवडत. लय खेळ होतं ते. एकतर गडबडीत असतं माणूस, ते दाबत बसा हे करत बसा, सगळं हेच होतं. म्हणून मी आपलं ते साबणाचा डबडा असतो ना त्याच्यातच घेते. तर हे सगळे कंपार्टमेंट जे होते ना ते सुद्धा बघा असे स्वच्छ घासून क्लीन करून निथळून घेतले. आणि फ्रीज पुसायच्या आधी बरं का मी सगळं फ्रीजचे कंपार्टमेंट सगळं घासून बाहेर ठेवलं, कारण फ्रीज पुसला ते नुसतं निथळलं असलं तरी सुद्धा फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं. तर फ्रीज कशाने क्लीन करते, अगदी बघा आता ज्या काचा मी मऊ स्मूथ ह्या मऊ कापसानी घासल्या, म्हणजे हा स्क्रब आहे पण तो कापूसच आहे स्पंज, तर त्यानेच बघा ते लिक्विड घेतलं भांड्याचं, म्हणजे आपलं जे काय असतं प्रिलचं किंवा विमचं लिक्विड, तर त्याने सगळा फ्रीज घासून घेतला. आणि नंतर मऊसूद असा जो माझा वापरण्यातला स्टोल असतो मऊसूद त्याने घासला, पुसला. तर ह्या पद्धतीने बघा हा मऊसूद असा स्टोल घेतलेला आहे. आणि हे बघा इथे आता महिनाभर क्लीन केलं नाही तर तिथून थोडंसं पाणी येतं ना, तर त्याचा एक तो क्षाराचा डाग असतो ना तो ताईनो पडलेला आहे. तर मला ते इतकं वाईट वाटलं ना, फ्रीजला शेवटी एक डाग पडलाच. तर हे आहे कर्ड मस्टर्ड. इथे ना दही आणि दूध टाकलं की तिथं दही म्हणजे कर्ड ते बनतं ॲटोमॅटिकली. वरचा कप्पा काय एवढा हे नसतो, खराब नसतो, पण तो सुद्धा बघा असा थोडाफार क्लीन करून घेतला. फक्त फ्रोझन मटार आणि थोडाफार माझ्याकडं नारळ फोडलेले ते राहिलेले ते वरच्या कप्प्यात मी फ्रीजरमध्ये ठेवलेले. आणि जास्त करून फ्रीजरचा मी वापर करत नाही, कारण फ्रोझन जास्त गोष्टी माझ्याकडं नसतात आणि मी त्या आणत पण नाही. गावाकडे एवढं हे पण भेटत पण नाही फ्रोझन आणून ठेवायला. तर हे बघा जे काही घासलेले कंपार्टमेंट म्हणजे कप्पे होते ना ते सगळे असे ठेवून दिले. सगळ्यात हा पण मोठा टास्क असतो ते हळूवार काढणं आणि हळूवार ठेवणं. एकदा का ह्या गोष्टींची तोडफोड झाली ना तर खरं सांगते त्या परत मिळत नाही, आणि मिळाल्या तर त्या आणायच्या होत नाहीत असल्या. म्हणून ह्या गोष्टी करताना हळू करायच्या, अगदी म्हणजे आपलंच नुकसान होऊ नये या ह्याने. तर हे सगळे कप्पे सुद्धा मी स्वच्छ घासलेले आणि बाहेर निथळले. हे कसं ओलं असतं थंड असतं, त्यांनी घासताना पण लगेच अगदी क्विकलीच ते
क्लीन होऊन जातं. त्याला काय अगदी रेटावं लागत नाही घासायला पुसायला, पण ना ते करणं गरजेचं असतं वेळोवेळी. तर हे बघा हळूवार सगळ्या काचा वगैरे लावून घेतल्या, त्याने एक बरं पडतं. आणि मी शाईचा डबा वगैरे बऱ्याच गोष्टी फ्रीजमध्ये आता म्हणजे सगळेच ठेवतात. तर फायनली बघा एकदम क्लीन स्वच्छ असा झाला. आणि फ्रीज आता चालू केला मी, कारण आता एक वस्तू ठेवला उघडला फ्रीज तरी चालतो, पण पुसताना फ्रीज बंद करायचा नेहमी. तर हे एक जे आहे म्हणजे ऑर्गनायझर फ्रीजमधलं, तर याच्यात ना मी आपल्या ज्या काचेच्या बाटल्या असतात, आता इथे सोया सॉस, चिली सॉस, जे काही आपलं सॉस किंवा ते मी घरी मुलांना पिझ्झा वगैरे करून देते त्याचं काही साहित्य, कोकम, चिंचेचं पाणी किंवा सॉस, आता हे खोबऱ्याचा किस वगैरे, ते सगळं बघा ह्या असं एका ह्याच्यातच ठेवते, जेणेकरून ना हे व्यवस्थित राहतं. आणि कधी काय नूडल्स वगैरे असे मुलांना जर मी देत असेल ना, तर ते अख्खं ड्रॉवर ओढलं तरी होतं. एक रवा तेवढा मी फ्रीजमध्ये ताईंनो ठेवलेला आहे, कारण दिवाळीच्या टाईमला मिस्टरांनी भरपूर सारा रवा आणलेला होता आणि रवा बघा लगेच जाळ्या होतात, म्हणून रव्याची बरणी मला असं जाणवलं की आता हा खराब होतोय काय, तसं जाणवलं की मी लगेच ती बरणी आहे असे उचलून ना फ्रीजमध्ये ठेवलेली होती. सगळा फ्रीज क्लीन झाला, बाकी सगळे कप्पे लावून झाले पाहिलं तुम्ही. आणि आता बाजार सगळा काढायला घेत आहे. तर आज काय मी बाजारचे दर असेच तुम्हाला सांगते. अतिशय महाग ताईंनो, अतिशय महाग असा बाजार आमच्या इकडे होता. अक्षरशः मागच्या आठवड्यात तर आमच्या इकडे 40 रुपये ना पाव किलो वांगी होती, आज थोडी 30 रुपये पाव किलो मिळाली. कांदे तर अक्षरशः 60 रुपये किलो, कोबी 20 रुपये पाव किलो, शेवगा 40 रुपये पाव किलो, मेथीची भाजी 30, 35, 40 अशाच रेंजमध्ये होती. गवारी 30 रुपये पाव किलो, भेंडीसुद्धा 20 रुपये पाव किलो. त्याच्यामुळे ना जास्त काय बाजार आणला नाही. आणि खरं सांगते, कांदे, लसूण, बटाटे घेतले ना तिथंच बाजारला खूप जास्त पैसे जातात. आणि मग पुढचं सगळं आपलं म्हणतात ना गृहिणीचं जे हे असतं एक आपल्या ह्याच्यात असतं डोक्यात एवढा बाजार वगैरे करायचा. पण ठीक आहे. आणि नवीन ताईंसाठी सांगते की गावाकडे आता सगळ्यांनाच माहीत आहे, पण सांगते एवढा बाजार एकदम म्हणजे आता आम्ही गावाकडे राहतो त्याच्यामुळे असा आठवड्याचा बाजार करावा लागतो. इतर वेळी बाजार जरी स्टँडवर म्हणजे असतात बघा मंडई भरते करते, पण आमच्या इकडे एवढी पण काय भरत नसावी एवढं काय मला माहीत नाही. पण असं अव्वाच्या सव्वा डबल भावाने आणण्यापेक्षा मग बाजारातनं एकदाच आठवड्याचा असा बाजार भरावा लागतो. आता सगळ्या भाज्या बघा वेगळ्या केल्या. आज बरंच काही डाळिंब, सफरचंद आणली, ती बोरं आणली, पेरू आणले. तर डाळिंब काय तर 60 रुपये किलो मिळाले, बोरं 30 रुपये किलो आणि ॲपल 50चे अर्धा किलो आणि झालं. पेरू 60 रुपये किलो असे आणले. तर हे जे कंपार्टमेंट आहे ना ताईंनो, तर ह्याच्यात ना मी भेंडी, गवारी आणि मिरच्या नेहमी ठेवते. कारण काय होतं, निवडायला घेतलं की निवडून त्यातच परत ठेवलं की मग बरं पडतं. तर इकडे बघा, तर ही भेंडी मी ह्या आठवडे आणलेली नाही बरं का ताईंनो, भेंडी मागच्या आठवड्याची आहे, गवारी तेवढी ताजी आहे. तर काय होतं, मग फ्रीजमधून हे जर कप्पा काढला त्यातनं तो कप्पा काढायचा, गवारी निवडायची परत त्यातच ठेवायची, म्हणजे ती व्यवस्थित असं ठेवलं जातं. तर ह्या जाड मिरच्या मी भजी करायसाठी आणलेल्या आहेत, मिरची भजी, तर त्या पण ह्याच्यात ठेवल्या. आणि हा कप्पा झाला तर पूर्ण पॅक असं ह्याचं मी झाकण लावत नाही. पूर्ण पॅक असं झाकण लावलं ना तर पाणी सुटतं, असं मोकळं वरचेवरती मी झाकण ठेवते. तर लिंबासाठी बघा असा एक छोटासा डब्बा मी करून ठेवलेला आहे. तर ह्या डब्यात नेहमी लिंब असतात. आणि इकडे ना ह्याच शिळ्या मिरच्या आहेत, म्हणजे मागच्या आठवड्यात, तर त्यातल्या पण खराब झालेल्या मिरच्या मी अशा टाकून दिल्या. आणि चांगल्या फ्रेश मिरच्या आणि आलं एकत्र ठेवलं, ते असं इकडच्या कप्प्यात ठेवते, जेणेकरून काय होतं सकाळी गडबड असते, मिरची, आलं किंवा लिंबू, कोथिंबीर अशा गोष्टी आपल्याला सकाळच्या गडबडीत टिफिनच्या चटकन हाताखाली लागतात, म्हणून मी तो फ्रीजचा जो दरवाजा असतो त्यात काही कप्पे असतात ना, अशा गोष्टी मी तिथं ठेवत असते. तर ही सुद्धा मागच्या आठवड्यातली कोथिंबीर आहे ताईनो, जसं की म्हटलं गावाला गेल्यामुळे बऱ्याच गोष्टी शिल्लक राहिलेल्या, तर ती सुद्धा चिरली आणि त्यातलं जरा खराब वरचे वर काढलं आणि ते सुद्धा ठेवून दिलं. तर फ्रीजमध्ये सगळे जे काही फळं आणलेली होती ती आता ठेवून देते. आता डाळिंब, ॲपल, बोरं, पेरू पण ठेवून दिले. पेरू जर कधी अगदीच जास्त कच्चे असले तर फ्रीजमध्ये नाही ठेवत, पण मिडियमचे असे पिकलेले वगैरे पेरू आणले ते फ्रीजमध्ये नाही ठेवले की लगेच पिवळे पडतात, वास येतो, मग कुणी खात नाही. मागचे पेरू तसेच होते म्हणून तेही फ्रीजमध्ये ठेवले. इकडे बोरं सुद्धा ठेवली. आणि तुम्ही म्हणाले ह्यातलं काही धूत नाही का, तर नाही ताईनो मी धूत. पोरांना माझ्या आहे सवय की धुवून खातात, धुतलेलं असलं तरी सुद्धा धुवून खातात. तर मग मी तसंच ठेवलेलं आहे. आणि टोमॅटो वगैरे जेवताना मी आता हातासरशी तर नळ आहे किचनच्या इथं, आणि किती जरी धुतलेलं असलं तर माझा हात तो नळ चालू केल्याशिवाय स्वयंपाक करताना मिरच्या, कोथिंबीर, टोमॅटो वगैरे धुतल्याशिवाय असं नाही जात.
तर इकडे बघा फ्लॉवरसुद्धा असं ह्या पिशव्यांमध्ये ठेवते. तर नवीन ताईंसाठी सांगते, ह्या अशा ऑनलाईन बॅग मी मागवलेल्या आहेत. ह्याच्यात खूप छान भाज्या मिळतात आणि मी बाजारात जाताना बरं का टोमॅटो बघून गेले नव्हते, तर ऑलरेडी माझ्याकडे अर्धा किलोला जास्त मागच्या आठवड्यातले होते आणि ह्या आठवड्यातसुद्धा मी 1 किलो जवळजवळ टोमॅटो घेऊन आलेले आहे. पण चला टोमॅटो राहतात, काय प्रॉब्लेम नाही. तर शेवग्याच्या शेंगा अशाच ठेवल्या मी. आणि ही बघा चाकवताची पेंडी, ही मागच्या आठवड्यातली. तर मी भाज्या नेहमी अशा कॅरी बॅगमध्ये खाली त्याची तोंड आणि मुळं वर असं ठेवते, त्यामुळे भाज्या एकदम फ्रेश राहतात. कोबीचा गड्डा पिशवीत न ठेवता असाच ठेवते. आणि बाकी बघा ही आता मेथीची भाजीसुद्धा याच पद्धतीने ठेवते. खरं सांगते, मी कोणतीच भाजी धूत वगैरे नाही, घेताना माझ्या लक्षात असतं आणि ते मी क्लीन करून घेते. तर अशी कोथिंबीर वगैरे ठेवली आणि या पद्धतीने बघा हा जो शेवटचा कप्पा आहे ना, तो सुद्धा अशा पद्धतीने ठेवून दिला आणि असं व्यवस्थित ठेवते. आणि ह्या जरी जिपलॉकच्या बॅगा तुम्ही घेतल्या ना, तर चेन न लावताच त्या तशाच मी अशा ओपन ठेवते, कारण ना त्याला मॉइश्चरायझर किंवा असं पाणी सुटत नाही. चेन लावली त्याची की त्याला आतल्या आत पाणी सुटतं फ्रीजमध्ये असून सुद्धा. तर ही 2 जे कॉर्न आहेत ना, स्वीट कॉर्न तेजस असताना त्याला द्यायचं म्हणून मी आणलेलं, तर ते सुद्धा त्याला द्यायचं झालं नाही. तुपाचा डबा, शाईचा डबा असा ठेवला आणि ज्या ह्याच्यावरच्या शीट होत्या ना, त्या पण मग मी नंतर संध्याकाळी धुवून वगैरे तिथं टाकल्या, कारण ना फायनली असा फ्रीज आपला सेट झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक